दोडामार्ग ग्रीन एनी प्लॉट तसेच फार्म लँडचा भव्य प्रकल्प। हा प्रकल्प मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अवघ्या 35 मिनिटांच्या अंतरावर। प्लॉट साठी गुंतवणूक अवघ्या 11 लाखांपासून। अधिक माहिती आणि बुकिंग साठी संपर्क विनायक 93590 10657। दोडामार्ग ग्रीन। कोकणात गणेश चतुर्थीत सर्वात जास्त आवाज घुमतो तो भजनाचा। नवीन चाली नवीन पद्धतीचा ठेका धरून कोकणातील तरुण भजन करतात। असंच कवठणीतील युवकांनी केलेलं बाप्पाचं हे अनोखं भजन पाहूया। Hare
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.